क्वेश्चन नंबर वन, विच ऑफ द फॉलोइंग इज द एंटीड्यूट फॉर ए पेशंट विथ ओवरडोस ऑफ हेपेरिन। म्हणजे प्रश्न काय विचारलाय बघा, हेपेरिनचा ओवरडोस असलेल्या पेशंटसाठी खालीलपैकी कोणता अँटीडोट आहे? तर ऑप्शन्स आहेत ए प्रोटामाइन सल्फेट, बी व्हिटॅमिन के, सी ॲट्रोपिन सल्फेट आणि डी फिजोस्टिग्माइन। आणि बरोबर उत्तर आहे ए प्रोटामाइन सल्फेट। क्वेश्चन नंबर टू, विच ऑफ द फॉलोइंग मेडिसिन इज यूजफुल इन द ट्रीटमेंट ऑफ ऑर्गॅनोफॉस्फरस पॉइझनिंग। ऑर्गॅनोफॉस्फरस पॉइझनिंगच्या उपचारात खालीलपैकी कोणते औषध किंवा मेडिसिन उपयुक्त आहे? ऑप्शन्स आहेत ए निओस्टिग्माइन, बी ॲट्रोपिन, सी मॅग्नेशियम सल्फेट आणि डी पेनिसिलिमाइन। आणि बरोबर उत्तर आहे बी ॲट्रोपिन। क्वेश्चन नंबर थ्री, आफ्टर ॲडमिनिस्ट्रेटिंग ओरल अँटी हायपरटेसिव मेडिकेशन द नर्स शूड मॉनिटर पेशंट्स बी पी। म्हणजे ओरल हायपरटेन्शिव अँटी हायपरटेन्शिव औषध दिल्यानंतर नर्सने पेशंटच्या बी पीचे निरीक्षण कधी केले पाहिजे? तर ऑप्शन्स आहेत ए विदिन 5 मिनिट, बी विदिन 15 मिनिट, सी विदिन 13 मिनिट आणि डी विदिन 1 आवर। आणि बरोबर उत्तर आहे ए विदिन ए 5 मिनिट। क्वेश्चन नंबर फोर, व्हॉट इज ट्रू अबाउट लिवोडोपा। खालीलपैकी कोणते लिवोडोपाविषयी खरे आहे? तर ऑप्शन्स आहेत ए इट इज अ अँटी पार्किन्सन मेडिकेशन, बी इट इज अन अँटी एन्झायटी मेडिकेशन, सी इट इज अन अँटी डिप्रेशन मेडिकेशन आणि डी इट इज अन अँटी इन्फ्लामेटरी मेडिकेशन। आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए इट इज अ अँटी पार्किन्सन मेडिकेशन। क्वेश्चन नंबर फाईव्ह, पिलोकार्पाइन इज यूज फॉर द ट्रीटमेंट ऑफ। म्हणजे पिलोकार्पाइन हे कशाच्या ट्रीटमेंटसाठी यूज केले जाते? तर ऑप्शन्स आहेत ए कॅट्रॅक्ट, बी कंजक्टिव्हायटिस, सी ग्लुकोमा आणि डी ऑल ऑफ दी अबव। आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ग्लुकोमा। क्वेश्चन नंबर सिक्स, विच ऑफ द फॉलोइंग अँटीबायोटिक कॅन बी गिवन इन प्रेग्नन्सी। तर क्वेश्चन काय विचारलं आहे बघा, खालीलपैकी कोणते अँटीबायोटिक हे प्रेग्नन्सीमध्ये दिले जाते? तर ऑप्शन्स आहे ए एम्पिसिलिन, बी अमिनोग्लायकोसाइड, सी क्वाट्रिमॉक्साझोल आणि डी टेट्रासायक्लिन। आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन्स ए एम्पिसिलिन। क्वेश्चन नंबर सेवन, विच ऑफ द फॉलोइंग इज ॲन ओव्हुलेशन इंडक्शन ड्रग। खालीलपैकी कोणते ओव्हुलेशन इंडक्शन ड्रग आहे? तर ऑप्शन्स आहेत ए ब्रोमोक्रिप्टिन, बी क्लोमिफेन सायट्रेट, सी ऑक्सिटोसिन आणि डी रिटोड्राइन। आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी क्लोमिफेन सायट्रेट। क्वेश्चन नंबर एट, ऑक्सिटोसिन इज यूज फॉर विच ऑफ द फॉलोइंग पर्पज। ऑक्सिटोसिन हे कोणत्या पर्पजसाठी यूज केले जाते? तर ऑप्शन्स आहेत ए टू इंड्यूस लेबर, बी टू कंट्रोल PPH, सी टू इंड्यूस मिल्क इजेक्शन आणि डी ऑल ऑफ दी अबव। आणि बरोबर उत्तर आहे डी ऑल ऑफ दी अबव। क्वेश्चन नंबर नाईन, विच ऑफ द फॉलोइंग इज ए लॉन्ग ॲक्टिंग इन्सुलिन। कोणते लॉन्ग ॲक्टिंग इन्सुलिन आहे? तर ऑप्शन्स आहेत ए रेग्युलर इन्सुलिन, बी अल्ट्रालेंट इन्सुलिन, सी लेंट इन्सुलिन आणि डी सिमी लेंट इन्सुलिन। आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अल्ट्रालेंट इन्सुलिन। क्वेश्चन नंबर टेन, द ड्रग यूज फॉर ट्रीटमेंट ट्युबरक्युलोसिस इज। म्हणजे ट्युबरक्युलोसिस या ट्रीटमेंटसाठी कोणते ड्रग यूज केले जाते? तर ऑप्शन्स आहेत ए ॲमॅक्झोसिलिन, बी सिप्रोफ्लॉक्झेसिन, सी रिफामसिन आणि डी क्लोरोमफेनिकॉल। आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी रिफामसिन। क्वेश्चन नंबर इलेवन,
व्हाट इज द केमिकल नेम ऑफ एस्पिरिन. ऑप्शन्स आहेत ए ॲसेटिक सैलिक ॲसिड, ऑप्शन बी ॲसिटिल सैलिसिलिक ॲसिड, सी ॲसिटोन सैलिसिलिक ॲसिड आणि डी ॲमाइड सैलिसिलिक ॲसिड. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ॲसिटिल सैलिसिलिक ॲसिड. क्वेश्चन नंबर 12, विच इज द अँटीडोट फॉर स्ट्रेप्टोकायनेज. स्ट्रेप्टोकायनेजचे कोणते अँटीडोट आहे? तर ऑप्शन आहेत ए प्रोटामाइन सल्फेट, बी अमिनो कॅप्रॉइक ॲसिड, सी नॅलोझोन आणि डी व्हिटॅमिन के. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अमिनो कॅप्रॉइक ॲसिड. क्वेश्चन नंबर 13, द मेडिसिन गिवन ड्यूरिंग ॲक्यूट ॲनाफिलॅटिक रिॲक्शन इज. म्हणजे ॲनाफिलॅटिक रिॲक्शन दरम्यान कोणते औषध दिले जाते? तर ऑप्शन्स आहेत ए ॲट्रोपिन, बी ॲमिनोफायलिन, सी डेरीफायलिन आणि डी ॲड्रिनॅलिन. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी ॲड्रिनॅलिन. क्वेश्चन नंबर 14, ओंडेस्टेरॉन 8 mg IV गिवन बिफोर केमोथेरपी इज टू प्रिव्हेंट. म्हणजे केमोथेरपीमध्ये ओंडेस्टेरॉन 8 mg कशासाठी देतात? तर ऑप्शन्स आहेत ए ॲलोपेसिया, बी फटीग, सी ओमेटिंग आणि डी पेन. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ओमेटिंग. क्वेश्चन नंबर 15, मॉर्फिन इज कॉन्ट्रा इंडिकेटेड इन. म्हणजे मॉर्फिनचे कॉन्ट्रा इंडिकेशन खालीलपैकी कोणत्या डिसीजमध्ये दिसतात? तर ऑप्शन्स आहेत ए अंजायना, बी ब्रॉन्कियल अस्थमा, सी पॅनक्रियाटायटीस आणि डी MI. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ब्रॉन्कियल अस्थमा. क्वेश्चन नंबर 16, थ्रोम्बोलायटिक एजंट इज ए. म्हणजे खालीलपैकी कोणते थ्रोम्बोलाइट एजंट आहे? तर ऑप्शन्स आहेत ए स्ट्रेप्टोकायनेस, बी स्टॅप्टोमलाइन, सी रिथ्रोमायसिन आणि डी सिपोटॅक्झिन. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए स्ट्रेप्टोकायनेज. क्वेश्चन नंबर 17, विच ऑफ द फॉलोइंग मेडिसिन इट इज यूजफुल फॉर रिड्यूसिंग रेज इंट्राक्रेनियल प्रेशर. म्हणजे खालीलपैकी कोणते मेडिसिन वाढलेल्या इंट्राक्रेनियल प्रेशर कमी करण्यासाठी वापरतात? तर ऑप्शन्स आहेत ए IV मॅनिटॉल, बी IV पेंटॉइन, सी IV डायझेपाम आणि डी IV नायट्रोग्लिसरीन. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए IV मॅनिटॉल. क्वेश्चन नंबर 18, फर्स्ट चॉईस ऑफ ड्रग इन एड्स. ऑप्शन ए आहे जुडोवुडाईन, बी मिथोथ्रेक्झेट, सी एम्फोटेरेसिन आणि डी हॅलोपेरिडॉन. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए जुडोवुडाईन. क्वेश्चन नंबर 19, इफ ॲस्पिरिन इज गिवन टू ए वुमन इन फुल टर्म प्रेग्नन्सी इट मे कॉज. तर ऑप्शन काय प्रश्न काय विचारलं आहे ते बघा. ॲस्पिरिन हे फुल टर्म प्रेग्नंट स्त्रीला दिल्यास काय होऊ शकते? तर ऑप्शन आहे डिले द ऑनसेट ऑफ लेबर, बी प्रीमॅच्युअर क्लोजर ऑफ डक्टस अर्टेरियोसस, सी इन्क्रीज पोस्टपार्टम ब्लिडिंग आणि डी ऑल ऑफ दी अबव. आणि बरोबर उत्तर आहे डी ऑल ऑफ दी अबव. क्वेश्चन नंबर 20, ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ मॉर्फिन सल्फेट शूड बी स्टॉप इफ. ऑप्शन्स आहेत ए ब्लड प्रेशर इज 140/90 mmHg, बी हर्ट रेट इज 90 per minute, सी रेस्पिरेशन रेट इज लेस दॅन 8 to 10 per minute आणि डी ऑल ऑफ दी अबव. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी रेस्पिरेशन रेट इज लेस दॅन 8 to 10 per minute.